नमस्कार. कलरफुल लाईफ विथ एस.टी. आर्ट हे आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत. खूप मोटिवेशन मिळतं तुमच्या कमेंट्स वाचून. सो तुम्ही लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सना मी रिप्लाय पण देण्याचा प्रयत्न करते सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छोट्या मोठ्या फ्री हँड कलात्मक फेस्टिवल ठिपक्यांच्या रांगोळी अशा विविध प्रकारच्या रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. ज्यांनी कोणी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. ज्यांनी नाही केले, जे नवीन आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.